नमस्कार, अस्मिता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत रगडा चाट। रगडा चाट बनवण्यासाठी इथे एका कुकरमध्ये 2 कप सफेद वाटाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी एक बटाटा सोलून आणि चिरून घेतला, तोही त्याच्यामध्ये घालायचा आहे। आता ह्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं मीठ आणि आता कुकरला झाकण लावून ह्याच्यात 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। आता इथे कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता वाटाणे चांगले शिजलेले आहेत। आता इथे गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे। तेल तापल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे। आलं लसूण पेस्ट भाजल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा घालायचा आहे आणि आता तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे। आता कांदा इथे भाजत आल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये 2 बारीक कापलेले टोमॅटो टाकायचे आहेत आणि आता ह्या टमाट्याला चांगलं परतून घेऊया। अर्धा चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा लाल मसाला, 1 चमचा धन्याची पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर घालायची आहे आणि आता ह्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। आता मसाला चांगला शिजलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये जे आपण वाटाणे उकडून घेतले होते ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि आता ह्या मिश्रणामध्ये मी अर्धी वाटी पाणी ओतलेलं आहे आणि आता ह्याला 2 ते 3 मिनिटांसाठी उकळवून घ्यायचं आहे। आता इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि आता इथे चांगले उकळे आलेले आहे। आता ह्याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे। आता रगडा चांगला मॅश करून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि आता हा रगडा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता हा रगडा तयार झालेला आहे। इथे एका डिशमध्ये एका पावाचे छोटे छोटे पीस करून ह्याच्यात ठेवायचे आहेत आणि आता त्याच्यावर रगडा घालायचा आहे। आता याच्यावर हिरवी चटणी घालायची आहे आणि आता त्याच्यावर गोड आणि आंबट चटणी टाकायची आहे। आता त्याच्यावर थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत इथे थोडेसे बारीक चिरलेले कांदे आहेत ते टाकायचे आहेत त्याच्यावर आणि इथे नायलॉन सेव आहेत ते सुद्धा ह्याच्यावर टाकायचे आहेत। आणि आता हा चटपटा असा हा रगडा चाट तयार झालेला आहे। आता आपण याला सर्व करूया।